नमस्कार, मी मनमोहन रोगे. मित्रांनो, आपल्यासमोर एक मालवणी कविता सादर करते. कोरोनामुळे जी 18-20 मार्चला माणसं कुठे बाहेरगावी गेली किंवा गावात गेली आपल्या, या लॉकडाऊनमुळे थेट अडकली आहेत. तर असोच एक मुंबईतून गेलेलो प्रियकर कोकणात पालखीत म्हणा किंवा शिमग्यात थेट अडकलो आणि त्याची प्रेयशी मुंबईत. पुढची बोलणी सगळंच अडकलं. त्यामुळे आता त्यांचं लग्न अडकला. त्याच्यावरची जी कविता आहे आणि कवितेचे शीर्षक हा कोरोना नि वरात. कोरोना नि वरात. तारावला मुंबईत, तो अडकलो गावात. तारावला मुंबईत, तो अडकलो गावात. कोरोना गेल्याशिवाय आता त्यांका भेटाक कसा गावात. जुळान इल्ला मनासारख्या, दोन्ही घरातली माणसं जुळान इल्ला मनासारख्या दोनही ठेची झाली तयार. जुळान इल्ला मनासारख्या दोनही ठेची झाली तयार. तितक्यात धाड भरली कोरोना इला मुळार. फोनवर बोलान चॅटिंग करून समाधान नाही होणार. फोनवर बोलान चॅटिंग करून समाधान नाही होणार. प्रत्यक्ष भेट झाल्याशिवाय आता सुख नाही म्हणा. कोरोनाचा धुमशान असा, कोरोनाचा या धुमशान असा माणसं अडकली आपापल्या घरात. कोरोनाचा धुमशान असा माणसं अडकली आपापल्या घरात. किती काय केलंच तरी नाईलाज. किती काय केलंच तरी नाईलाज. आता पुढल्या वर्षीच त्यांची वरात. आता पुढल्या वर्षीच त्यांची वरात. धन्यवाद. कविता आवडली तर लाईक करा, कमेंट द्या, सबस्क्राईब करा चॅनल आणि आपली मतं नोंदवा. धन्यवाद.